कृष्णकुंज साहित्य प्रेमी मंडळातर्फे पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीला आलेलो आहे। आयुष्य म्हणजे एक प्रतिध्वनीच आहे, जो आपण जशा पद्धतीने वागतो तसेच परत तेच आपल्याला मिळत असतं। आपण जर चांगलं बोललो तर इतरही आपल्याशी चांगलं बोलतात, आपण चांगलं वागलो तर आपल्या बरोबरही चांगलं होतं। त्याचीच एक गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे। एक छोटासा मुलगा असतो, तो एकदा आपल्या आईवर रागवतो आणि आईला म्हणतो, तू मला आवडत नाहीस असं आपल्या आईला जोरजोरात ओरडू लागतो। आई रागवते, तो लहान असतो आणि आता आई मारेल म्हणून तो मुलगा एका घराच्या बाहेर पळत सुटतो। तो एका दरीपाशी जातो आणि वरडायला सुरुवात करतो की तू मला आवडत नाही। त्या दरीतून प्रतिध्वनी ऐकू येतो। प्रतिध्वनी म्हणजे काय हे त्या लहान मुलाला माहीत नसतं आणि त्या दरीतून पुन्हा एकदा आवाज येतो, तू मला आवडत नाही। त्या दरीतून प्रतिध्वनी ऐकू येतात। तो मुलगा फार घाबरतो की ह्या दरीमध्ये कोणतरी आहे, तू मला आवडत नाही असं तो म्हणतोय। म्हणून तो पुन्हा एकदा घाबरून आपल्या आईकडे जातो आणि आईला म्हणतो, त्या दरीमध्ये एक दुष्ट मुलगा आहे, तो मला म्हणतोय की तू मला आवडत नाहीस। आईला सर्व काही समजतं। आई म्हणते, आता तू परत जा त्या दरीकडे आणि तू मला आवडतेस असं तू जोरजोरात म्हण। तो मुलगा परत त्या दरीकडे जातो आणि वरडायला चालू करतो की तू मला आवडतो। तर त्या दरीतनं सुद्धा आवाज येतो, तू मला आवडतो। त्या मुलाला छोटासा धडा या घटनेतून त्याला मिळतो। आयुष्याचंही तसंच आहे। आपण ज्या पद्धतीनं वागतो, ज्या पद्धतीनं बोलतो, ज्या पद्धतीने इतरांशी वागतो, त्याच पद्धतीनं तेच प्रतिध्वनी आपल्या आयुष्यात सुद्धा घडत असतात। बेंजामिन फ्रँकलिन एकदा असे म्हणतात की आपण दुसऱ्यांशी इतरांशी कसं वागतो त्याच पद्धतीनं आपण मनाशी स्वतःशी सुद्धा असंच वागत असतो। आपण इतरांना आनंद दिला की आपल्या स्वतःला सुद्धा आनंद मिळत असतो आणि आपलं आरोग्य चांगलं राहत असतं। म्हणून नेहमी इतरांना आनंद देत जावा, इतरांबरोबर चांगले राहत जावा, आपला दृष्टिकोन नेहमी चांगला ठेवा। ज्या पद्धतीचे चष्मे आपण घालतो, ज्या रंगाचे चष्मे आपण घालतो, त्याच रंगाचा परिसर आपल्याला दिसत असतो। मग आपण ठरवावं आपण कसं वागलं पाहिजे आणि या गोष्टीतून आपल्याला काय मिळालं हे आम्हाला नक्की सांगा। की आयुष्य म्हणजे एक प्रतिध्वनीच आहे, नक्की तुम्ही सांगा आम्हाला। धन्यवाद।